नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण करणार आहोत अनबॉक्सिंग व्हिडिओ. चला गाईज, लेट्स गो गाईज. हे आपला पार्सल पार्सल आलेलं आहे. तर चला मग त्याचं अनबॉक्सिंग करूया. माइक चेक 1 2 3 4 DJ गफरन ये 1 C 1 सगळ्याच्या हातावरती. चला गाईज, अनबॉक्सिंग करूया. सॉरी. टान टाडा टान टाडा. वापस पैसा हट. टान टाडा. सेट करू का? बोर्ड दाखव गाइस तुम्हाला. बोर्ड दाखव. एक मिनिट. तेवढा अजून काही नाही आहे गाइस. तेवढा आणखी हे नाही आहे, बॉडी नाही आहे. तरी पण आहे थोडी ठीकठाक आहे. टान टाडा टान टाडा टाडा टाडा. खुलू 1 2 3 4. How is this guys? Let's go guys, let's go. वेअर करू 1 2 3. कसं आहे गाईज? कसं आहे गाईज? हाऊ इज दिस? थांबा थोडं उठतो.